Standard 2 English, page number 55, 4.5, word basket. A. Look, listen and repeat. Bus, cup, sun, hut, rug. BUS bus, CUP cup, SUN sun, HUT hut, RUG rug. विद्यार्थी मित्र, आपल्याला चित्राची ओळख आहेच. बस, कप, सन म्हणजे सूर्य, हट झोपडी आणि रग जे आपण पांघरण्यासाठी वापरतो ते रग. बी मध्ये काय पहा, आपल्याला लुक ॲट द पिक्चर्स अँड मॅच देम विथ देअर नेम्स. जे आता आपण नावं पाहिले आणि चित्र पाहिले त्यांचे आपल्याला मॅचिंग करायचे आहे. पहा, पहिलं चित्र दिसतंय आपल्याला, हे आहे रग, म्हणून आपण याची जोडी रगला लावूया, RUG रग. त्यानंतर पहा, हे दिसते सन, हे सनची जोडी सन, SUN सन. त्यानंतर पहा आहे बस, बसची जोडी BUS बस. त्यानंतर आहे पहा कप, कपची जोडी आपण लावूया CUP कप. आणि पहा शेवटचे आहे जोडी हट, HUT हट. अशा प्रकारे आपण मॅचिंग केलेले आहे बस, कप, सन, हट आणि रग. त्यानंतर आपण सी जो भाग आहे तो पाहणार आहोत. रीड अलाउड अँड मॅच द सेम वर्ड्स. तर आपल्याला एक पहा टोपली दिसते आणि त्याच्या बाजूला फुलं आहेत आणि फुलावर काही वर्ड्स आहेत आणि टोपलीवर काही वर्ड्स आहेत. ते सेम वर्ड्सचे आपल्याला मॅचिंग म्हणजे जोडी लावायची आहे. एक जोडी आपल्याला लावलेली आहे इथे पहा, FUN फन. दुसरी जोडी लावूया आपण. आता इथे पहा MUD मड. तर मड कुठं आहे, इथं आहे MUD मड. त्यानंतर रन, RUN. बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्याला सारखे शब्द दिसतील पहा, RUN रन इथं आहे. त्यानंतर आहे नट, NUT नट. त्यानंतर MUG मग. त्यानंतर BUS बस. त्यानंतर HUT हट इथं आहे पहा. त्यानंतर SUN सन इथं आहे पहा. BUD बर्ड, बर्डची जोडी पहा इथं दिसते आपल्याला BUD बर्ड. त्यानंतर पहा GUN गन इथं आहे, BUN बन इथं आहे, CUP कप आणि FUN लावलेले. अशा प्रकारे पहा सर्व चित्रांच्या जोड्या आपण लावलेल्या आहेत. तर या ठिकाणी पहा आपल्याला काय शिकायचं, हिअर यू साऊंड्स ओ. बारकाईने जर आपण निरीक्षण केलं तर चा आवाज हा होतो मराठीमध्ये बघा. BUN बन, CUP कप, चा आवाज होतो. हे लक्षात घ्या की चा साऊंडचा हे आवाज हा होतो. SUN सन. सर्व शब्द वाचा, तुमच्या लक्षात येईल की चा आवाज हा होतो. वाचतानाचा सराव करा. धन्यवाद.